आज आपण करायला अगदी सोपा असा मल्टीग्रेन प्रोटीन रिच पुलाव करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार, दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। 1 टेबलस्पून मूग घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून चणे, 1 टेबलस्पून काबुली चणे, 1 टेबलस्पून मटकी, 1 टेबलस्पून चवळी, 1 टेबलस्पून शेंगदाणे, 1 टेबलस्पून वाटाणे। हे स्वच्छ धुवून घेऊ। यामध्ये पाणी टाकून हे 7 ते 8 तास भिजवून ठेवू। 8 तास झालेले आहेत, हे मस्त फुललेले आहेत। स्वच्छ धुवून घेऊ। यामधलं पाणी काढून घेऊ। यामध्ये पाणी टाकून परत एकदा धुवून काढून घेऊ। हे असं हाताने काढून घ्यायचं, म्हणजे एखादा दाणा भिजला नसेल तर कडक राहतो, तो यामध्येच खाली राहतो। मग त्यामुळे असं हाताने काढून घ्यायचं। यामध्ये एक दाणा निघालेला आहे कडक, हा भिजलेला नाही आहे। हे अर्धा कप तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ। 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। हा पुलाव प्रोटीन रिच असल्यामुळे तांदूळ थोडे कमीच घ्यायचे आहेत। आता हा मल्टीग्रेन पुलाव करायला चालू करूया। कुकर गरम झालेला आहे, यामध्ये 2 टेबलस्पून तूप टाकून घेऊ। हा हेल्दी प्रोटीन रिच पुलाव करत असल्यामुळे यामध्ये तूप टाकत आहे। तुम्ही याऐवजी तेल पण टाकू शकता। तूप गरम झालेला आहे, यामध्ये पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरा आणि मोहरी तडतडलेली आहे। यामध्ये आता थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ। 4 हिरव्या मिरच्याचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। थोडीशी कोथिंबीर। गॅसचा फ्लेम लो करून थोडंसं परतवून घेऊ। मिरची छान झालेली आहे। आता यामध्ये अर्धा कप बारीक केलेला कांदा टाकून घेऊ। कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊ। यामध्ये 1 टीस्पून लसणाचे तुकडे टाकून घेऊ। यामध्ये थोडीशी काजूचे तुकडे टाकून घेऊ। कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये भिजवून घेतलेले कडधान्य टाकून मिक्स करून घेऊ। 1 मिनिट आपल्याला हे कडधान्य परतवून घ्यायचे आहेत। कडधान्य परतवून झालेलं आहे। आता यामध्ये अर्धा कप बारीक केलेला टोमॅटो टाकून घेऊ। 1 मिनिट टोमॅटो परतवून घेऊ। आता यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेऊ। तांदूळ 1 मिनिट परतवून झालेले आहेत। आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ। अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धने जिरे पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर मिक्स करून घेऊ। तांदूळ आणि मसाले परतवून झालेले आहेत। आता यामध्ये गॅसचा फ्लेम लो करून 3 कप पाणी टाकून घेऊ। गॅसचा फ्लेम हाय करून 1 टीस्पून मीठ टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता। याला एक उकळी आली की आपण कुकरचं झाकण लावून घेऊ। एकदा मिक्स करून घेऊ आणि गॅसचा फ्लेम लो करून कुकरचं झाकण लावायचं आहे। गॅसचा फ्लेम हाय करून 1 शिट्टी करून घ्यायची आणि गॅसचा फ्लेम लो करून 5 मिनिट पुलाव शिजवून घ्यायचा, म्हणजे पुलाव छान नरम शिजेल। कुकरची 1 शिट्टी झालेली आहे। गॅसचा फ्लेम लो करून 5 मिनिट पुलाव शिजवून घेऊ। 5 मिनिट झालेले आहेत। गॅसचा फ्लेम बंद करून 10 मिनिट कुकर थंड करून घेऊ।
10 मिनिट झालेले आहेत. कुकर थंड झालेला आहे. हा आपला मल्टीग्रेन पुलाव तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून काढून घेऊ. ही टेस्टी प्रोटीन रिच मल्टीग्रेन पुलाव डिश तयार आहे. यावर थोडंसं तूप टाकून खायचं म्हणजे अजूनच टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.